नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फॅक्टवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनला लगेच क्लिक करा आणि साईडला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून असे खतरनाक फॅक्ट तुम्हाला दररोज ऐकायला भेटतील. मित्रांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की आयफोन बनवणारी जी कंपनी आहे ऍपल, ते 1 मिनिटाला किती पैसे कमवत असेल? तुम्हाला माहितीये का, आपण पूजा करते वेळेस देवापुढे दिवा का लावतो, त्याच्या मागचं सायंटिफिक कारण काय? तुम्हाला माहितीये का, वन डे क्रिकेट मध्ये सर्वात जास्त धावा काढायचा रेकॉर्ड कुणाच्या नावावरती आहे? काळजी करायची काहीच गरज नाही मित्रांनो, कारण या सर्व प्रश्नांचे उत्तर देणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओ मध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो, सर्वात महत्वाचं, व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण आज मी जे फॅक्ट सांगणार आहे ते अगोदर तुम्ही कुठंच ऐकलं नसतात. फॅक्ट नंबर 15. तुम्हाला माहितीये का, पूर्ण जगामध्ये उत्पन्न झालेले 100 पैकी 71% अंगूरचा उपयोग फक्त दारू बनवण्यासाठी केला जातो. फॅक्ट नंबर 14. तुम्हाला माहितीये का, एक महिला आपल्या पूर्ण जीवनामध्ये जवळपास 3 किलो लिपस्टिक लावून संपवत असते. फॅक्ट नंबर 13. तुम्हाला माहितीये का, युनिव्हर्सिटी ऑफ पेन्सिल्व्हेनिया एक अशी युनिव्हर्सिटी आहे ज्या युनिव्हर्सिटी मध्ये शिकलेले 25% विद्यार्थी प्रत्येक वर्षी अरबपती बनत असतात. फॅक्ट नंबर 12. तुम्हाला माहितीये का, वन डे क्रिकेट मध्ये 264 रनांनी सर्वात मोठी पारी खेळायचा वर्ल्ड रेकॉर्ड भारतीय क्रिकेटर रोहित शर्माच्या नावावर आहे. फॅक्ट नंबर 11. हे फॅक्ट खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. तुम्हाला माहितीये का, तुम्ही जर च्युइंगम खात कांदा कापलात तर तुम्हाला रडूच येणार नाही. हे एक्सपेरिमेंट तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. फॅक्ट नंबर 10. तुम्हाला माहितीये का, ओडिसाच्या पुरी जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर एक झेंडा आहे जे की वाऱ्याच्या अपोजिट डायरेक्शनला फडकतो. म्हणजे वारं जर पूर्व दिशेला असेल तर झेंडा पश्चिम दिशेला फडकतो. फॅक्ट नंबर 9. तुम्हाला माहितीये का, जसं गाणे ऐकल्यानंतर तुमचं मन प्रसन्न होतं, तसंच जर तुम्ही झाडांच्या फुलांना गाणे ऐकवले तर ते लवकर फुलतात. फॅक्ट नंबर 8. तुम्हाला माहितीये का, माणसाच्या शरीरामध्ये इतकं आयरन असते की त्याच्यापासून 1 इंच लांब खिळा बनवू शकतो. फॅक्ट नंबर 7. तुम्हाला माहितीये का, आपण पूजा करते वेळेस जे देवापुढे दिवा लावतो त्याच्या मागचं सायंटिफिक कारण असं आहे की जर आपण तुपाचा दिवा लावलो तर वाऱ्यामध्ये पसरलेलं कार्बन डायऑक्साईड नष्ट होतं, आणि तेच जर आपण तेलाचा दिवा लावलो तर आजूबाजूचे सर्व कीटाणू नष्ट होतात. फॅक्ट नंबर 6. तुम्हाला माहितीये का, कुत्र्यांची वास घ्यायची क्षमता माणसांपेक्षा 1000 पट जास्त असते. फॅक्ट नंबर 5. तुम्हाला माहितीये का, स्वित्झर्लंड मध्ये तुम्ही रात्री 10च्या नंतर टॉयलेट फ्लश करू शकत नाही. त्या देशामध्ये असं करणं एक अपराध आहे. फॅक्ट नंबर 4. तुम्हाला माहितीये का, आयफोन बनवणारी जी कंपनी आहे ऍपल, ते कंपनी 1 मिनिटामध्ये 50 लाख पेक्षा जास्त प्रॉफिट कमवते. फॅक्ट नंबर 3. तुम्हाला माहितीये का, एका सर्वे मध्ये असं माहिती झाले की ऑगस्ट महिन्यामध्ये सगळ्यात जास्त लोक जन्मतात. फॅक्ट नंबर 2 सांगण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि एक छान कमेंट करा, कारण तुमचं एक लाईक आणि एक कमेंट मला मोटिवेट करत असते नेक्स्ट व्हिडिओची तयारी करण्यासाठी. अजून एक महत्वाची सूचना मित्रांनो, तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच टाईपचं नवीन नॉलेज आपल्या चॅनलवर दररोज अपलोड होत असते. त्याच्यामुळे लगेचच सबस्क्राईब करा, कारण फ्री मध्ये भेटलेलं नॉलेज कधीच सोडायचं नसते, कारण नॉलेज कधीच वाया जात नसते. आशा करतो मित्रांनो की आपण सबस्क्राईब केला असाल आतापर्यंत. फॅक्ट नंबर 2. तुम्हाला माहितीये का, जेव्हा एका नवीन लेकराचा जन्म होते तेव्हा त्या लेकराच्या शरीरामध्ये एकही बॅक्टेरिया नसते. सगळ्यात शेवटचं आणि फॅक्ट नंबर 1. मित्रांनो, हे फॅक्ट तुम्हाला शॉक देणार आहे. तुम्हाला माहितीये का, वेस्ट इंडिज नावाचं देशच नाही या जगामध्ये. झालात ना चकित? हो, खरंच वेस्ट इंडिज नावाचं देशच नाही. वाटेल तर तुम्ही गुगल मॅप्स वर सर्च करून बघू शकता, वेस्ट इंडिज नावाचं देशच दिसणार नाही तुम्हाला. चला तर मग मित्रांनो, झालेलं आहे आपलं काउंटडाऊन समाप्त. एक शेवटची मागणी आहे मित्रांनो तुमच्याकडे, होता होईल तेवढं या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून या टाईपची माहिती तुमच्या सर्व मित्रांमध्ये पसरेल आणि त्यांचंही नॉलेज वाढेल. चला तर मग मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरीच राहा, सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र, राम राम.